नमस्कार मंडळी, होमस्टाईल कुकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे अंडा करी। अंडा करीसाठी लागणारे साहित्य पाहूया। 4 अंडी घेतली आहे बॉईल केलेली, 2 कांदे आणि 1 टमाटरची पेस्ट घेतली आहे करून। तिखट घेतला आहे, लाल तिखट 2 चम्मच, मीठ 1 चम्मच, हळदी पावडर अर्धा चम्मच, जिरा पूड अर्धा चम्मच, धना पूड अर्धा चम्मच आणि गरम मसाला पाव चम्मच आणि सांबार आहे हिरवा। तर आता एक पॅन ठेवून गॅसवर थोडं 1 चम्मच तेल टाकायचं आणि अंड्याला काप देऊन थोडं फ्राय करायचं। आता अंडे फ्राय करून झालेले आहे, ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये। त्याच पॅनमध्ये आपण करी बनवणार आहे। त्याच्यात 3 चम्मच तेल टाकायचं। तेल तापू द्यायचं आणि मोहरी घालायची। तेल तापलं की मोहरी घालायची आणि तेजपान घालायचं। मोहरी तडतडली आहे आणि तेजपत्ताही छान फ्राय झाला आहे। तर आता आपण कांदा आणि टमाटरची जी पेस्ट केली होती ते घालणार आहे। पेस्ट घालून त्याला पण छान फ्राय करायचं। आता हा मसाला झाला आहे फ्राय करून। त्याच्यामध्ये थोडी लसूण पेस्ट टाकू आपण 1 चम्मच। त्याला पण छान परतायचं। लसूण झाला आहे परतून। आता त्याच्यात तिखट घालायचं, मीठ, हळद, जिरा पूड, धना पूड आणि थोडा गरम मसाला हे टाकून फ्राय करायचं पुन्हा।
थोडं परतून झालं की त्याच्यात थोडं पाणी घाला, कारण तिखट जळलं नाही पाहिजे यासाठी. ग्रेव्हीमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे, ते थोडं उकळी येऊ द्या आणि उकळी आलं की मग त्याच्यात अंडी सोडायची. आता ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे, त्यामध्ये आता आपण अंडी टाकूया आणि फिरवून घ्यायचं छान. तयार आहे भाजी. त्याला जास्त उकळी वगैरे येऊ द्यावं लागत नाही, कारण ग्रेव्ही पहिलेच झालेली आहे आपली. वरून हिरवा सांबार टाकून द्यायचा. अंडा करी तयार झालेली आहे खायसाठी. भाजी आता आपण सर्व करूया.